विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण सन 2024 मध्ये एलिमेंटरी चित्रकला ग्रेड परीक्षा जी झाली त्या परीक्षेतील कर्तव्य भूमिती आणि अक्षरलेखन या विषयाचा पेपर इथे सोडवणार आहोत। अ विभागामध्ये आणि ब विभागामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात, त्याची विभागणी कशी करायची आणि ते प्रश्न अचूकपणे कसे सोडवायचे हे मी या एपिसोडमध्ये तुम्हाला शिकवणार आहे। त्यामुळे हा एपिसोड तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पाहायचा आहे। त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आर्ट मास्टर गोरे हे चॅनल सबस्क्राइब करायचं आहे। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायचं आहे। विद्यार्थी मित्रांनो, 2024 मध्ये ज्या ड्रॉइंगच्या परीक्षा झाला एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट, त्या परीक्षेमध्ये माझ्या पुस्तकामधला बराचसा सिलेबस आलेला आहे। त्यामुळे हे पुस्तक या वर्षी या विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त असं ठरलेलं आहे। आपण हे पुस्तक घ्यावं आणि त्यातून तयारी करावी। ही तयारी आपल्याला फायनल पेपरसाठी फार उपयुक्त अशी असणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीची प्रश्नपत्रिका या वर्षीची होती। कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन परीक्षार्थींसाठी सूचना काय आहेत ते आपण वाचूया। पहिली सूचना आहे विभाग अ मधील कोणतेही 4 प्रश्न सोडवा। दुसरी सूचना विभाग ब मधील अक्षरलेखनाचा प्रश्न सोडवणे अनिवार्य। तिसरी सूचना आकृती रचनेच्या सर्व रेषा कायम ठेवाव्या, ते पुसून टाकता कामा नये। चौथी सूचना आहे आकृती काढताना नीटनेटकेपणा आणि काटेकोरपणा याकडे विशेष लक्ष दिले जावे। पुढची सूचना आहे आवश्यक वाटल्यास कागदाच्या दोन्ही पृष्ठभागाचा उपयोग करता येईल। विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये या प्रकारची उत्तरपत्रिका तुम्हाला दिली जाते आणि या उत्तरपत्रिकेचा दोन्ही बाजूचा उपयोग आपल्याला तिथे करायचा आहे। इथे तुम्हाला दिसत आहे या पेपरला मी 1 सेंटीमीटरची बॉर्डर केलेली आहे। पेपरचे समान 4 भाग केलेले आहेत आणि इथे विभाग अ विभाग असं नाव टाकलेलं आहे। हे नाव टाकणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणजे परीक्षेला इथे प्रश्नपत्रिका दिली कोणतेही 4 प्रश्न सोडवा। इथे 5 प्रश्न दिलेले आहेत अ विभागामध्ये, त्यापैकी 4 प्रश्न सोडवायचे आहेत। म्हणजे या 4 भागामध्ये आपण 4 प्रश्न सोडवणार आहोत आणि ब विभागाचे प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे। त्यामुळे ब विभागासाठी आपण मागच्या बाजूने इथे जागा ठेवलेली आहे। इथं असं लिहिलंय विभाग ब। इथे अशा प्रकारचा एक स्टॅम्प असतो आणि त्या स्टॅम्पवर तुमची सर्व माहिती तिथे भरायची असते आणि इथे आपण अक्षरलेखन करणार आहोत। आणि तुमच्याकडे जर वेळ शिल्लक असेल तर अ विभागातला 5वा एक्स्ट्रा प्रश्न आपण इथे सोडू शकतो। इथे असं म्हणू शकतो 5व्या अ विभागातील 5वा प्रश्न एक्स्ट्रा प्रश्न असं तिथे नमूद करू शकतो। चला तर मग सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिका हातात मिळाल्यानंतर ती पूर्ण वाचायची असते, प्रश्न वाचायचे असतात, ते समजून घ्यायचे असतात आणि मग कृती करायची असते, घाई करायची नसते। पहा, माझ्याकडे स्केल आहे, कंपास आहे, खोडरबर आहे, हे साहित्य आज लागणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आपण इथे सोडवणार आहोत। पहिला प्रश्न सोडवण्यासाठी हे सगळं साहित्य लागणार आहे। या 5 प्रश्नांपैकी कुठलाही प्रश्न आपण आधी सोडवू शकतो। इथे पहिला प्रश्न आपण सोडवतोय 7 सेंटीमीटर बाजूचा चौरस काढून त्यात 4ही बाजूंना स्पर्श करणारे अंतर्वर्तुळ काढा। विद्यार्थी मित्रांनो, शक्यतो प्रश्न सोडवताना हा जो चौकोन आयत आपल्याला मिळालेला आहे त्याच्या बरोबर सेंटरला प्रश्न सोडवा आणि इथे जो प्रश्न सोडवत आहात त्याचा प्रश्न क्रमांक लिहायला विसरू नका। या पद्धतीने आता आपण इथे एक चौरस काढणार आहोत आणि चौरस काढण्यासाठी एक बेसलाईन पायाची एक फिकटशी रेषा मी काढली आणि त्या रेषेच्या बरोबर मधोमध 7 सेंटीमीटर लांबीची चौकोनाची पायाची रेषा घेतलेली आहे। या प्रश्नामध्ये आकृतीला नावं नाहीत, त्यामुळे ती नावं मनाने द्यायची आहेत। इथे BC 7 सेंटीमीटर अशी घेतलेली आहे। विद्यार्थी मित्रांनो, आता यापुढे कंपास घ्यायचा आहे आणि कंपासने आपल्याला बी बिंदूतून एक लंब टाकायचा आहे। त्यामुळे मी इथे एक अंदाजे कंपासमध्ये अंतर घेतलंय आणि असा अर्धगोल काढलाय। अर्धगोलामुळे इथे या BC रेषेवर
या ठिकाणी आणि या ठिकाणी एक पॉईंट मिळाला पाहिजे, एक्स आणि वाय. हे नावे दिले नाही तरी चालेल. आता एक्सवर कंपासचं लोखंडी टोक टेकवून बी पेक्षा जास्त अंतर अंदाजे कंपासमध्ये घेतलंय. वरच्या बाजूला कंस केलाय आणि एक्स बिंदूमधून त्या कंपासवर दुसरा कंस केलाय. दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदले आहेत तिथे बिंदू मिळालाय. तो बिंदू आणि बी बिंदू जोडले आहेत या पद्धतीने. आता विद्यार्थी मित्रांनो, कंपासमध्ये BC इतका अंतर घ्यायचं आहे आणि या लंबावर आडवा कंस करायचा आहे. तिथे कंस केल्यामुळे त्या लंबावर बिंदू मिळालाय. त्या बिंदूला नाव दिलंय A. आता विद्यार्थी मित्रांनो, A बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा आणि उजव्या बाजूला कंस करा. कंपासमध्ये अंतर किती आहे तर BC इतकं. C बिंदूतून त्याच अंतराने त्या कंसावर दुसरा कंस करा. दोन्ही कंस एकमेकांना छेदले आहेत तिथे बिंदू घ्या, त्याला नाव द्या D. आता हे सर्व बिंदू रेषेच्या मदतीने जोडायचे आहेत. जोडताना त्या 4 रेषा ज्या आहेत चौकोनाच्या त्या ठळक करायच्या आहेत, डार्क करायच्या आहेत, एकसारख्या डार्क करायच्या आहेत या पद्धतीने. आता A आणि C हे बिंदू जोडायचे आहेत, म्हणजे AC कर्ण काढायचा आहे आणि इकडे BD कर्ण काढायचा आहे. इथे तुम्हाला दोन्ही कर्ण एकमेकांना छेदून गेलेले दिसतील. तिथे बिंदू घ्या, त्याला O नाव द्या. ओवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. कंपासमध्ये अंदाजे अंतर घ्या. असा खाली डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला असे 2 कंस करा. दोन्ही कंस BC रेषेला जिथे छेदतील तिथे बिंदू घ्या. 1 नंबरचा बिंदू, 2 नंबरचा बिंदू. ही नावे दिली नाही तरी चालतील. मी 2 नंबरच्या बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलं. अंदाजे 1 आणि 2 याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घेऊन खाली कंस केला. त्याच अंतराने 1 नंबरच्या बिंदूमधून दुसरा कंस केलाय. अशा पद्धतीने दोन्ही कंस एकमेकांना छेदून गेलेत. बिंदू मिळालाय. तो बिंदू आणि O बिंदू तुटक रेषेने, डॉट रेषेने असे जोडायचे आहेत. जोडल्यानंतर ही डॉट रेषा BC रेषेला जिथे छेदेल तिथे P बिंदू घ्यायचा आहे. त्यानंतर OP इतका अंतर कंपासमध्ये घ्यायचं आहे आणि असा इथे गोल काढायचा आहे, वर्तुळ काढायचं आहे अशा पद्धतीने. हे पहिलं उदाहरण आपण इथे सोडवलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, बरोबर या आयताच्या मधोमध हे उदाहरण आपण सोडवलं आहे. ज्याला A ग्रेड मिळवायचे आहे, ज्याला गुणवत्ता यादीमध्ये यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी या पद्धतीने काम करायचं आहे. यानंतर प्रश्न दुसरा पाहूया. प्रश्न दुसरा असा आहे, 9 सेंटीमीटर लांबीच्या रेषा PQचे 4 समान भाग करा. एकदम सोपा प्रश्न आहे. एक 9 सेंटीमीटर रेषा दिलेली आहे PQ. इथे बरोबर सेंटरला 9 सेंटीमीटर रेषा घ्या. प्रश्नामध्ये तिला PQ नाव दिलंय म्हणून तेच नाव इथे द्या. इथे लिहा 9 सेंटीमीटर. आता विद्यार्थी मित्रांनो, एकदम सोपं आहे. P बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. अंदाजे PQ च्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घेऊन खालच्या दिशेला आणि वरच्या दिशेला कंस करा. त्याच अंतराने Q बिंदूतून त्या कंसावर कंस करा. दोन्ही कंस एकमेकांना छेदून जातील. ते कंस जिथे छेदले तिथे बिंदू घ्या. तो बिंदू आणि खालचा बिंदू म्हणजे वरचा आणि खालचा बिंदू जोडा. जोडल्यानंतर ही रेषा PQ रेषेला इथे छेदून गेली पहा. तिथे बिंदू घ्या. त्या बिंदूला नाव द्या O. आता ज्याप्रमाणे आपण PQ रेषेचे समान 2 भाग केले, त्याच पद्धतीने PO आणि OQ रेषेचे करायचे आहेत. P बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. अंदाजे PO हाफपेक्षा PO अर्ध्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घ्या. वरच्या दिशेला कंस करा, खालच्या दिशेला कंस करा.
त्याच अंतराने ओ बिंदूतून त्या कंसावर कंस करा. तीच कृती इकडे लगेच करून घ्या. सगळे कंस एकमेकांना पाच छेदलेत. बिंदू ठळक करा. बिंदू ठळक करण्याचं कारण असं आहे की रेषा बिंदू जोडण्यासाठी, रेषा काढण्यासाठी एकदम सोपे जाते आणि अचूकपणे आपण जोडू शकतो. या बिंदूला नाव द्या सी आणि या बिंदूला नाव द्या डी. अशा प्रकारे दुसऱ्या क्रमांकाचं उदाहरण देखील आपण सोडवलं आहे. आता तिसरा प्रश्न आहे, 4 सेंटीमीटर त्रिज्येच्या वर्तुळाचे 8 समान भाग करा. एकदम सोपा प्रश्न आहे. एक सेंटरला, अंदाजे सेंटरला एक आडवी अखंड रेषा आखून घ्या. त्याच्या बरोबर मधोमध ओ हा केंद्रबिंदू घ्या. कंपासमध्ये त्रिज्या घेण्यासाठी अंतर दिलंय 4 सेंटीमीटर. प्रश्न व्यवस्थित वाचा, त्याप्रमाणे अंतर घ्या. 4 सेंटीमीटर कंपासमध्ये अंतर घेऊन वर्तुळ काढलाय. वर्तुळ काढल्यानंतर ही जी रेषा आहे तिला आपण थोडं ठळक करूया. ही रेषा वर्तुळाच्या परिघाला जिथे छेदली पहा, इथे छेदली. या बिंदूला नाव द्या ए, या बिंदूला नाव द्या बी. ज्याप्रमाणे आपण पी क्यूचे 2 समान भाग केले त्याचप्रमाणे ए बीचे 2 समान भाग करायचे आहेत. एवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलं. अंदाजे ओ पेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घेतलं. वरच्या दिशेला खालच्या दिशेला कंस केले. त्याच अंतराने बी बिंदूतून त्या कंसावर पुन्हा 2 कंस केले. कंस जेथे छेदलेत एकमेकांना बिंदू ठळक केले. मिळालेले बिंदू एकमेकांना जोडलेत. या पद्धतीने इथे तुम्हाला सी बिंदू मिळालाय, इथे तुम्हाला डी बिंदू मिळालाय. वर्तुळाचे समान 4 भाग झाले. आता 4 चे 8 करायचेत. इथे कंस दुभागायचेत. डी वर कंपासचं लोखंडी टोक टेकवलं. निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घेतलं अंदाजे. या पद्धतीने त्याच अंतराने ए बिंदूतून त्या कंसावर दुसरे कंस केले. कंस एकमेकांना छेदलेत. बिंदू घ्या. बिंदू एकमेकांना जोडा. हे पहा, या पद्धतीने इथे नाव द्या पी, इथे नाव द्या क्यू. हीच कृती आपल्याला इकडे करायची आहे. या पद्धतीने बिंदू ठळक करायचे आहेत आणि जोडून घ्यायचे आहेत. इथे नाव द्यायचं आहे आर आणि इथे नाव द्यायचं आहे यस. या पद्धतीने हा तिसरा प्रश्न आपण सोडवलाय. आता चौथा प्रश्न पाहूया. 9 सेंटीमीटर कर्ण असणारा चौरस काढा. या आयताच्या बरोबर मधोमध 9 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे आणि त्या अंतराची रेषा घ्यायची आहे. या पद्धतीने इथे देखील नाव दिलेले नाही, तर इथे आपल्याला AC नाव द्यायचं आहे 9 सेंटीमीटर. आता विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीने आपल्याला इथे रेषा बघायची आहे. ए बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलं. निम्म्यापेक्षा जास्त अंतर अंदाजे कंपासमध्ये घेऊन खालच्या दिशेला वरच्या दिशेला 2 कंस केले. त्याच अंतराने सी बिंदूतून त्या कंसावर कंस करायचे आहेत. कंस केल्यानंतर कंस एकमेकांना दुभागलेत. तिथे बिंदू घ्या. ते बिंदू एकमेकांना अचूक जोडा. या पद्धतीने जोडल्यानंतर इथे केंद्रबिंदू मिळेल ओ. ओ बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय. कंपासमध्ये ए इतकं अंतर घेतलंय. वरच्या दिशेला कंस केले, खालच्या दिशेला कंस केले. म्हणजे ही जी मध्याची रेषा आहे त्यावर आपण कंस केले. कंस या मध्याच्या रेषेला जिथे छेदला आहे तिथे बिंदू घेतलाय. त्याला नाव दिलंय बी आणि या बिंदूला नाव दिलंय डी. आता ए बी जोडा, BC जोडा, डी जोडायची आहे आणि ED जोडायची आहे. या पद्धतीने हा प्रश्न देखील आपण
सोडवला आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला 4 प्रश्न सोडवायचे सांगितले होते. आपण 4 प्रश्न सोडवले, पण ज्याच्याकडे वेळ शिल्लक आहे अशा विद्यार्थ्याने 5वा प्रश्न मागच्या बाजूला सोडवला तर हरकत नाही. आपण आता मागच्या बाजूवर जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, 5वा जर आपल्याला प्रश्न सोडवायचा असेल, विद्यार्थी मित्रांनो हा 5वा जर प्रश्न आपल्याला सोडवायचा असेल तो आपण इथे सोडून इथे अक्षरलेखन ब विभागातला प्रश्न सोडवू शकतो. आता 5वा प्रश्न असा आहे, काटकोन काढून त्याचे 3 समान भाग करा. इथे आपण असं म्हणू शकतो पहा, विभागातील ज्यादा प्रश्न क्रमांक 5. आता इथे काटकोन करायचा आहे पहा. मी काय करतोय, एक पायाची रेषा घेतोय पहा, या पद्धतीने पायाची रेषा घेतोय आणि ही रेषा थोडी अशी पुढे तिकडची वाढवली पहा. या रेषेला नाव दिलंय BC. त्यानंतर अंदाजे घेतलंय. आता इथे आपल्याला 90 अंशाचा कोन करायचा, म्हणजे लंब करायचा. एक अर्धगोल काढा, अर्धवर्तुळ काढलाय, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरच्या दिशेला कंस केले आणि इथे 90 अंशाचा कोन केलाय या पद्धतीने. याला नाव दिलंय E. एकदम सोपे प्रश्न आहेत पहा. बी बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलं, अंदाजे कंपासमध्ये अंतर घेतलं आणि एक कंस काढलाय पहा. आता कंस काढल्यामुळे हा कंस या AB रेषेला आणि इथे BC रेषेला छेदलाय पहा 2 ठिकाणी. ही रेषा थोडी वर वाढवूया या पद्धतीने. या बिंदूला नाव द्यायचंय X, या बिंदूला नाव द्यायचंय Y. आता ज्या त्रिज्येचे आपण हा कंस काढलाय पहा, ती त्रिज्या कमी जास्त न करता मी Y बिंदूतून या कंसावर दुसरा कंस केलाय आडवा आणि त्याच अंतराने X बिंदूतून खालच्या दिशेला एक कंस केलाय पहा. ते कंस केल्यानंतर ते मोठ्या कंसाला छेदलेत पहा. इथे बिंदू मिळालाय N आणि इथे बिंदू मिळालाय M. हा BN मी जोडतोय आणि हा M आणि B जोडलाय. अशा पद्धतीने आपण 90 अंशाच्या कोनाचे इथे 90 डिग्री असं आपण लिहू शकतो. अशा प्रकारे हे उदाहरण मी इथे एक्स्ट्रा सोडवलेलं आहे. एक्स्ट्रा का सोडवायचं, तर आपण जर 4च सोडवले आणि 4 मधला एखादा प्रश्न आपला चुकला तर ते मार्क आपले कमी होतात पहा. जर आपण एक्स्ट्रा सोडवला तर त्या 4 मधला जरी एक चुकला तरी हा 5वा बरोबर येऊ शकतो आणि आपले 4 प्रश्न बरोबर येऊ शकतात. आता इथे ब विभागातला प्रश्न सोडायचा आहे अक्षरलेखन. पहा, अक्षरलेखनामध्ये आपल्याला एकता आणि युनिटी असे मराठी इंग्रजीमध्ये 2 भाषेमध्ये अक्षरलेखन आपण करू शकतो. एक तर मराठी करू शकतो किंवा इंग्रजी करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, माझं जे हिंदी इंग्लिश चॅनल आहे ड्रॉइंग एक्झाम गाईड, त्या चॅनलवर मी ही प्रश्नपत्रिका सोडून दाखवलेली आहे. त्यामध्ये एकता नाव हे मी मराठीतून काढून दाखवलेलं आहे. आता इथे इंग्रजीमध्ये काढून दाखवूया. प्रश्न वाचूया. विभाग ब अक्षरलेखन खालील सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. उत्तरपत्रिकेवर आपल्या आवडीनुसार योग्य बाह्य आकाराचे रेखाटन करून त्या बाह्य आकारात खालील शब्द शीर्षकाचे शब्दार्थाला अनुरूप किंवा मुक्ताविष्कार पद्धतीने अक्षराचे रेखाटन करून आवडीच्या रंगात रंगवा. एकता हे अक्षरलेखन दिलेलं आहे. एक बाह्य आकार घ्यायचा आहे. बाह्य आकार घेण्यासाठी मी इथे एक त्रिकोण घेणार आहे. त्रिकोणाचा जो पाया आहे तो 19 घेणार आहे. असा 19 सेंटीमीटर मी पाया घेतोय या पद्धतीने आणि इथे त्रिकोण काढतोय. पहा, आता त्रिकोण मी घेतोय पण माझं हे कंपास पुरेना.
इथे मी काय करतोय, एक लांब पेन्सिल लावतोय पहा, अशा पद्धतीने. म्हणजे हे अंतर तुमचं पुरेल. या पद्धतीने याला थोडं खाली घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित बसेल. थोडं खाली घेतल्यानंतर ते व्यवस्थित बसेल. ही लाईन इरेज करायची. आता हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडायचा. हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडायचा. अशा पद्धतीने त्रिकोणामध्ये आपण युनिटी हे नाव अक्षरलेखन करणार आहोत आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जे घटक आहेत ते देखील इथे काढणार आहोत. आता मी काय करतोय पहा, खालच्या दिशेने 1 सेंटीमीटर अंतरावर एक मार्किंग करतोय आणि रेषा काढून घेतोय. इथे आपल्याला अर्धा सेंटीमीटरवर एक मार्किंग करायची आणि तिथून पुढे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17 या पद्धतीने मार्किंग केलेले आहेत. आता ही लाईन मी थोडी पुन्हा व्यवस्थित करून घेतो आणि याची उंची आपल्याला घ्यायची आहे 5 सेंटीमीटर. इथे 5 वर मार्किंग केली, पुसटशी रेषा काढून घेतली. सुरुवातीचं कच्चं रेखाटन पुसट करा. इथे 1 सेंटीमीटर, इथे 1 सेंटीमीटर, खाली 1, इकडे खाली 1. म्हणजे अक्षराला आपल्याला जी जाडी द्यायची त्यासाठी मी ती 1 सेंटीमीटरची मार्किंग केलेली आहे आणि रेषा पुसट काढली पहा. आता ह्या पॉइंट पासून आपल्याला कच्च्या रेषा काढायच्या आहेत. या पद्धतीने सगळ्या रेषा या सेंटर पॉइंट पासून येतील त्रिकोणाच्या. या पद्धतीने आता इथे यू तयार करायचं आपल्याला. इथे एन, जे माझं पुस्तक आहे आर्ट मास्टर गोरे, त्यावर मी प्रत्येक अक्षर शिकवलेले आहेत. चौकोनी बॉक्स लेटर्स कसे काढायचे त्यामध्ये ट्युटोरियल्स आहेत, ते पहा. त्यानंतर टी, आणि इथे वाय काढायचा आहे. सर्व लेटर्स मी कॅपिटल लेटर्स मध्ये घेतलेले आहेत, पहिल्या लिपीमध्ये घेतलेली आहेत. या पद्धतीने आता नको असलेल्या रेषा खोडायच्या आहेत. या पद्धतीने वाटलंच तर आपण या त्रिकोणाला असं पुन्हा या बाजूने अजून अर्धा सेंटीमीटरने
वाढवू शकतो. अर्धा सेंटीमीटरने आपण हा त्रिकोण काय केला, डाव्या बाजूने अर्धा सेंटीमीटरने आणि उजव्या बाजूने अर्धा सेंटीमीटरने वाढवला. म्हणजे सुरुवातीलाच तो 20 सेंटीमीटर असा घ्यायला हवा होता, घ्यायला पाहिजे होता या पद्धतीने. आता हा जो सेंटर आहे हा 10 वर येईल आणि याचा सेंटर असा असेल. इकडे 2 आणि इकडे 2. इथे आपल्याला एक सर्कल काढायचं आहे. अंदाजे अंतर घ्या. त्यानंतर इथे अशा पद्धतीने एक अर्धा आकार काढलाय, त्याला मी छापलाय आणि ट्रेस केलंय. पाही सेंटरची लाईन पण ट्रेस करायची. त्याला असं उलट ठेवून असं छापून घ्यायचं. ट्रेसिंग टेक्निक, आरेखन पद्धत यावर पुस्तकामध्ये सुंदर भाग एक शिकवलेला आहे, त्यावर व्हिडिओ देखील आहेत, तेही पहा या पद्धतीने. त्यानंतर इथे आपल्याला याच पद्धतीने छोटा आकार काढायचा आहे युनिटीचा. इथे सर्कल काढूया. इकडे याच पद्धतीने ट्रेस करायचं आहे. अशा प्रकारे हे आपण काढलं आहे. आता हे अक्षरलेखन आपल्याला 3D बनवायचं. पहा, यासाठी याची जी सेंटर लाईन आहे, प्रत्येकाची सेंटरची रेषा मी काढून घेतोय. सारखे 2 भाग केलेत पहा अक्षराचे. एकदम सोपं टेक्निक इथे शिकवतोय, आडवे आणि उभे. पहा, आता रंगकामासाठी तुम्ही कुठल्याही माध्यमामध्ये रंगकाम करू शकता. इथे मी पोस्टर कलर घेतलेत. पहा, आपण इथे तिरंगा दाखवणार आहोत आपल्या भारताच्या झेंड्याचं. केशरी, पांढरा आणि पोपटी हे नाव पिवळ्यामध्ये 3D मध्ये करणार आहोत आणि बॅकग्राऊंडला जांभळा किंवा ब्लॅक किंवा ब्ल्यू कलर देऊया, ते नंतर ठरवूया. पहा, 5 नंबर आणि 1 नंबरचा मी ब्रश घेतला. त्यानंतर पोस्टर कलर घेतले, पांढरा रंग घेतोय आणि सुरुवात यापासून करतो.
याला देण्याची आवश्यकता नाही. थोडा माझ्याकडनं तो पेपर खराब वाटतो झालेला, म्हणून त्याला मी एक वॉश करतोय, एक रंगाचा लेअर देतोय. आता हा व्हाईट मी थोडा खाली काय करतोय, डार्क करतोय. पण थोडासा किंचितसा ब्ल्यू घेतलाय, रेड घेतलाय का, थोडा त्याला काय करतोय खाली थोडा डार्क करतोय का. ब्रश असा धुतलाय पाण्यामध्ये, कोरडा केलाय आणि या पद्धतीने मिक्सिंग केलंय का. त्यानंतर आता मी लाल घेतलाय, तर थोडा येल्लो घेतलाय आणि कट करण्यासाठी व्हाईट घेतलाय. आता हा इथे देतोय का. आता त्यामध्ये थोडा रेड मी डार्क करण्यासाठी घेतलाय, किंचितसा ब्ल्यू घेतलाय. आणि मिक्सिंग करून घेतलंय का. आता पोपटी पिवळा घेतला आणि पांढरा घेतला. सेम प्रोसेस इथे करायची. पोपटी घेतला, थोडा ब्ल्यू घेतला त्यामध्ये. आता आपल्याला येल्लो कलर घ्यायचा आहे, म्हणून व्हाईट घेतो त्यामध्ये आणि पूर्ण या अक्षराला घ्यायचं आहे का. आपण येल्लोला इथे फिकट, मध्यम आणि डार्क या 3 शेडमध्ये रंगवणार आहोत. तयार करून या नावाला रंगवणार आहोत. आता हा कलर असाच ठेवायचा आहे टचअप काढण्यासाठी. पुन्हा मी पिवळा घेतलाय, पिवळ्यामध्ये थोडा केशरी घेतलाय, थोडा किंचितसा येल्लो ऑकर घेतलाय, थोडं किंचितसं पाणी घेतलंय. आता ही उजवी जी बाजू आहे, त्या उजव्या बाजूला हा रंग द्यायचा आहे या पद्धतीने. इथे रंगसंगती, रंग देण्याची अचूकता यासाठी मार्क असतात. त्या गोष्टी इथे जपायच्या आहेत. या छटेला, या शेडला बाजूला ठेवायचं आहे, लागू शकते परत. मी पिवळा घेतलाय, थोडा रेड घेतलाय आणि येल्लो ऑकर जास्त घेतलाय. आणि आता ब्रश चेंज करतोय का.
हा रेड वाढवतोय आणि याच्यामध्ये किंचितसा, एकदम किंचितसा ब्ल्यूचा मी टच दिलाय. आता ही डार्क शेड आपल्याला इथे द्यायची आहे. इथे अजून एक आकार आपण इथे काढूया. आणि याच्यामध्ये तिरंगा रंग भरूया. आता आपण या त्रिकोणाला पूर्ण जांभळा रंग भरणार आहोत. एकदम फायनल फिनिशिंगचं काम एकदम काळजीपूर्वक करायचंय. हा रंग सुकतोय त्यामुळे आपण खालच्या भागातून सुरुवात केली. आता या नावाला आपण काळ्या कलरमध्ये अजून सावली दाखवू शकतो. ही सावली तुम्ही स्केच पेनने दाखवू शकता किंवा तुमची प्रॅक्टिस असेल तर डायरेक्ट ब्रशने दाखवली तरी चालेल. ही सावली सोप्या पद्धतीने कशी काढायची ते जर तुम्हाला शिकायचं असेल तर माझ्या पुस्तकामध्ये यावर एक प्रकरण आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील आहे, तो भाग पहा. आपण जर आर्ट मास्टर गोरे हे पुस्तक घेतलं नसेल तर ते आजच खरेदी करा. या दोन्ही परीक्षेसाठी हे पुस्तक तुम्हाला अत्यंत उपयुक्त असं आणि मार्गदर्शक असं ठरणार आहे. 3D पद्धतीचं हे अक्षरलेखन आपण इथे केलेलं आहे. अशा प्रकारे आपण 2024 मध्ये झालेल्या एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील कर्तव्य भूमिती आणि अक्षरलेखन या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. अशा पद्धतीचं जर तुमचं पेपरला वर्क झालं तुम्हाला ए ग्रेड किंवा तुम्ही राज्य गुणवत्ता यादीमध्ये देखील येऊ शकाल. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, त्यानंतर मी ही प्रश्नपत्रिका जी सोडून दाखवलेली आहे त्यातील प्रश्न आपल्याला समजले असतील तर नक्की या व्हिडिओला लाईक करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला भेटूया या पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. थँक्यू.